वेलकम टू इझी वर्ड्स. आज आपण शिकणार आहोत बेक याचा मराठीत अर्थ आहे भाजणे, शेकणे, बेक करणे. एक्झाम्पल नंबर 1. माय मदर लव्स टू बेक केक्स. माय मदर लव्स टू बेक केक्स याचा मराठीत अर्थ आहे माझ्या आईला केक बनवायला आवडते. माझ्या आईला केक बनवायला आवडते. एक्झाम्पल नंबर 2. हे विल बेक कुकीज टुडे. हे विल बेक कुकीज टुडे याचा मराठीत अर्थ आहे आज आपण कुकीज बेक करू. आज आपण कुकीज बेक करू. जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. थँक्स फॉर वॉचिंग.